चॅनल सर्व बालमित्रांचं मनापासून स्वागत। तुम्ही इथे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहतच आहात आणि आजच्या भागामध्ये Hello boys, we are going to learn Little Girls Wiser Than Old People. Story by Leo Tolstoy. Leo Tolstoy was one of the greatest authors of all time. He authored many novels, short stories and philosophical works. His ideas on non-violence had influenced great men like Mahatma Gandhi and Martin Luther King. Junior Tolstoy wrote many stories for children. This is one of them. However, this was a message for grown-ups too. या गोष्टीमधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायच्या आहेत. लिओ टॉलस्टॉय यांनी महात्मा गांधी आणि मार्टिन ल्युथर किंग यांच्याप्रमाणेच खूप मोठ्या कथा लिहिल्या आहेत ज्या आपल्याला जीवनावश्यक संदेश देतात. And students, here is a warm-up. You may create your groups and each member should write at least 5 reasons why fights occur. And when we write it, we will classify it in reasons, trivials and serious. Trivial means normal reasons and serious means not fairly. And when we do this study, then we goes to learn this lesson, Little Girls Wiser Than Old People. विद्यार्थी मित्रांनो, वॉर्मिंग अप करताना तुम्ही मातृभाषेत संभाषण करू शकता, बट द लिस्ट शुड बी इन इंग्लिश. पण तुम्ही ज्या कारणांची यादी करणार आहात की भांडणं का होतात, त्या कारणांची यादी, ती कारणं मात्र इंग्रजीमध्ये असायला पाहिजे. आपल्याला त्याचं वर्गीकरण करायचं आहे. रिझन्स म्हणजे कारणे, ट्रॅव्हल म्हणजे सामान्य कारणे आणि सिरियस म्हणजे जे गंभीर स्वरूपाची कारणं आहेत ते एका यादीमध्ये वेगळे वेगळे करणार आहोत आणि त्याच्यावर आपण चर्चा करू आणि नंतर वळूया आपल्या पाठाकडे, आपल्या लेसनकडे, लिटल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल. नाउ स्टार्ट. It was an early Easter in the yard, little girl wiser than old people. It was an early Easter in the yard, lay snow and drills ran down the village. A large puddle had run down from a manure pile into a lane between two farms. And at this puddle, two girls, one older than the other, had met. Both of them had been dressed by their mother in new clothes. The little girl had blue dress and the elder a yellow one with a design. Both had their heads wrapped in red kerchiefs. हां, तर मित्रांनो बघूया आपण लिटल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल. म्हणजे लहान मुली, वाईज म्हणजे शहाण्या, वाईज म्हणजे शहाणे, वायझर म्हणजे जास्त शहाण्या. लहान मुली जास्त शहाण्या म्हणजे हुशार आहेत वयस्क म्हणजे माणसांपेक्षा. ओल्ड म्हणजे जास्त वयाचे म्हणजे ज्येष्ठ लोकांपेक्षा लहान मुली हुशार असतात, या असा या पाठाचा अर्थ आहे. लिओ टॉलस्टॉय यांची ही प्रसिद्ध अशी कथा आहे. आपण जाणून घेऊया. यात बरेचसे इंग्रजी बोली भाषेतले शब्द आलेले आहेत आणि ते पण कोणते नवीन शब्द आहेत ते पण आपण बघूया. इट वॉज ॲन अर्ली ईस्टर. ईस्टर म्हणजे एक सुट्टीचा एक दिवस, सण असतो की जो रविवारी येतो आणि त्या दिवशी इन द यार्ड्स ले स्नो, आणि मैदानामध्ये जिकडं तिकडं बर्फ पडलेलं होतं. अँड रील्स रॅन डाऊन द व्हिलेज, आणि त्या बर्फांमधून येणाऱ्या पाण्याच्या धारा ज्या आहेत, छोटे छोटे प्रवाह, ते उताराकडं ओघळत होते. अ लार्ज पडल हॅड रन डाऊन फ्रॉम द मॅन्युअर फाईल इन टू अ लेन बिटवीन टू फार्म्स. आणि दोन शेतांमधून असंच पाण्याचा प्रवाह म्हणजे एक नाला, छोटा अशी पाण्याची नाली अशी पडलेली होती. अँड ॲट दिस पडल टू गर्ल्स वन ओल्डर दॅन द अदर. एक लहान आणि एक मोठी अशा दोन मुली एकमेकांना भेटल्या. दोन्हीही मुली हॅड बीन ड्रेस्ड बाय देअर मदर्स इन न्यू क्लोथ्स, आणि त्यांच्या आईने त्यांना, दोन्ही मुलींना सुंदर असे नवीन कपडे घातलेले होते. द लिटल गर्ल्स हॅड अ ब्ल्यू ड्रेस अँड द एल्डर अ येलो वन. आणि लहान मुलींनी निळ्या रंगाचा
लिटल गर्ल हॅड अ ब्ल्यू ड्रेस. लहान मुलींनी निळ्या रंगाचा फ्रॉक घातला होता, ड्रेस घातला होता. अँड एल्डर अ येलो वन. आणि मोठ्या मुलीनं पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला होता. बोथ हॅड देअर हेड्स रॅप्ड इन रेड कर्चिप्स. म्हणजे दोन्ही मुलींनी त्यांचे डोक्यावरचे केस लाल प्रकारच्या कर्चिप्स म्हणजे रिबिन बांधतात ना वेणीला, तशा पद्धतीने त्यांनी कर्चिप्स बांधले होते आणि त्यांचे केस व्यवस्थित त्यांच्या आईंनी व्यवस्थित बांधून दिले होते. After prayers in the church, the two girls went to the puddle where they showed their new garments to each other and began to play. They wanted to splash in the water. The little girl started to go into the puddle with her shoes on, but the older girl said to her, "Don't go, Malasha. Don't go, Malasha. Your mother will scold you. I will take off my shoes and you do the same." हां, तर आता बघूया आपण आफ्टर प्रेयर्स इन द चर्च. म्हणजे ह्या मुली कधी पोहोचल्या होत्या? यांनी चर्चमध्ये प्रे केली, प्रार्थना झाली आणि त्याच्यानंतर या मुली तिथं खेळायला पोहोचल्या. द टू गर्ल्स वेंट द पडल. म्हणजे तो जो नाला होता, छोटासा नाली, तिथून पाणी वाहत होतं, तिथं त्या पोहोचल्या. व्हेअर ते शो देअर न्यू गारमेंट्स. तर आणि तिने एकमेकींना आपले कपडे दाखवले आणि ते खेळायला लागल्या. दे वॉन्टेड टू प्लाश इन द वॉटर. त्यांना वाटलं की पाण्यामध्ये जावं आणि मुक्तपणे प्लाश म्हणजे पाणी उडवायचं, पाण्याची उडवाउडवी खेळायची असं त्यांना वाटलं. द लिटल गर्ल स्टार्टेड टू गो इन टू द फडल. आणि लहान मुलींनी लगेच पाण्यामध्ये जायला सुरुवात केली. तिच्या पायामध्ये शूज तसेच होते. बट द ओल्डर गर्ल सेड टू हर. आणि मोठी मुलगी तिला म्हणाली, डोंट गो मलाशा. मलाशा म्हणजे लहान मुलीचं नाव आहे, लक्षात ठेवा बरं. डोंट गो मलाशा, युअर मदर विल स्कॉल्ड यू. आता इथं स्कॉल्ड हा शब्द आलेला आहे. स्कॉल्ड हा शब्द इंग्रजीतला बोलीभाषेतला आहे. जसं आपण टोल्ड, SCOLD. स्कॉल्ड म्हणजे ओरडणे. तुझी आई तुला ओरडेल. आय विल टेक ऑफ माय शूज अँड यू डू द सेम. आणि ती काय म्हणाली, मी माझे शूज काढले आहेत, तू पण तुझे शूज माझ्यासारखेच शूज काढ आणि तू पण शूज काढून पाण्यामध्ये ये. द गर्ल्स टूक ऑफ देअर शूज, रेज देअर स्कर्ट्स अँड वॉक थ्रू द फडल टुवर्ड्स इच अदर. आणि त्या दोन्ही मुलांनी आपले शूज काढून बाजूला ठेवले, त्यांचे रेज्ड म्हणजे वर केले, त्यांचे स्कर्ट्स त्यांनी वर खोसले असे. अँड वॉक थ्रू द फडल टुवर्ड्स इच अदर. आणि त्या पाण्यामधून एकमेकीकडं चालत यायला लागल्या. मलाशा स्टेप्ड इन अप टू हर अँकल्स अँड सेड. मलाशाने "It is deep, Akulka, I am afraid." "Never mind," she replied. "It will not be any deeper. Come straight toward me." They came closer to each other. Akulka said, "Malasha, look out and do not splash it up, but walk softly." आणि अशा पद्धतीने त्या एकमेकीकडे चालत येत असताना मलाशाला भीती वाटली आणि मलाशा म्हणाली, इट इज डीप अकुल्का, आय एम अफ्रेड. पाणी खूप खोल आहे, मला भीती वाटते. अफ्रेड म्हणजे भीती वाटणे आणि डीप म्हणजे खोल. मलाशा म्हणाली की पाणी खूप खोल आहे अकुल्का, आय एम अफ्रेड, मला भीती वाटत आहे. आणि अकुल्का म्हणाली, नेव्हर माइंड, शी रिप्लाइड. आणि तिने उत्तर दिलं की काही विचार करू नको, पाणी जास्त खोल नाही. इट विल नॉट बी एनी डीपर, कम स्ट्रेट टुवर्ड मी. आणि तू सरळ सरळ पाण्यामधून चालत माझ्याकडे ये. दे केम क्लोजर टू इच अदर. आणि त्या एकमेकीच्या जवळ येतच होत्या. तेवढ्यात अकुल्का सेड, मलाशा लुक आउट अँड डू नॉट स्प्लॅश इट अप. मलाशा तू पाणी उडवू नकोस, हे पाणी माझ्या अंगावर उडेल. हळूहळू चाल, वॉक सॉफ्टली, हळूहळू चाल. She had barely said that when Malasha plumped her foot into the water and be spattered. आणि काय झालेलं आहे तर मलाशाने वेगाने पाऊल टाकल्यामुळे पाणी प्लम्बड झालेलं आहे. बी स्पॅटर्ड म्हणजे उडालेलं आहे, विखुरलं आहे. जसं तुम्ही पाण्यामध्ये दगड मारलं असं पाणी जोरात उडतं, त्या पद्धतीने इथे पाणी उडालं
आणि ते अकुल्काच्या अंगावर गेलं. पुढे मग या चित्रामध्ये दिसतंय तुम्हाला. नाव रीड द लेसन. Bespattered Akulka's new dress. And not only her dress, but also her nose and eyes. When Akulka saw the spots on her dress, she grew angry at Malasha and scolded her, and ran after her and wanted to strike her. Malasha was frightened, and seeing what trouble she had caused, jumped out of the puddle and ran home. आणि अशा पद्धतीने अकोलकाच्या न्यू ड्रेसवर काय झालेलं आहे, पाणी उडालेलं आहे. नॉट ओनली हर ड्रेस बट ऑल्सो हर नोज अँड आईज. नुसतं तिच्या ड्रेसवर नाही तर तिच्या नोजवर आणि आईजवर सुद्धा पाणी उडालं आहे. व्हेन अकुल्का सॉ द स्पॉट ऑन हर ड्रेस. आणि अकुल्काने जेव्हा तिच्या ड्रेसवर हे पडलेले डाग पाहिले तेव्हा ती जोराने ओरडली. सी ग्रीव अँग्री ॲट मलाशा. आणि मलाशाकडे ती रागानं म्हणाली. अँड स्कॉल्डेड हर अँड रॅन आफ्टर हर. आणि तिच्याकडे धावत आली. शी वॉन्टेड टू स्ट्राईक हर. ती तिला धक्का देणार होती, ढकलून देणार होती. मलाशा वॉज फ्रायटन. मलाशा घाबरली. सीइंग व्हॉट ट्रबल शी हॅड काउज्ड. आणि काय माझ्याकडून हे काय घडलं असं तिला वाटलं. जम्प्ड आउट ऑफ द पडल अँड रॅन होम. आणि मलाशाने त्या पाण्याच्या बाहेर उडी मारली आणि ती घराकडे पळत सुटली. Akulka's mother passed by. She saw her daughter's dress bespattered and soiled. Where, accursed one, did you get yourself so dirty? Malasha has purposely splashed it on me. आणि तिथूनच अकुल्काची आई पास बाय तिथून जात होती. तिनं यांचा हल्लकल्लोळ ऐकला. शी सॉ हर डॉटर्स ड्रेस बी स्पॅटर्ड अँड सॉइल्ड. मातीने माखलेला आणि त्याच्यावर असे चिखल उडाल्यासारखा, पाणी उडाल्यासारखा असं तो ड्रेस तिनं पाहिला. आणि ती म्हणाली, व्हेअर ॲकोस्ट वन. ॲकोस वन म्हणजे ही आपण अचानक तोंडून येणारा शब्द आहे. जसं आपण एखाद्या म्हणून अरे काय घाणेरडा आहेस तू, काय घाणेरडी आहेस तू, तसं तिची आई म्हणाली व्हेअर ॲकोस वन. कुठं झालं हे ॲकोस वन म्हणजे घाणेरडे. डिड यू गेट युअर सेल्फ सो डर्टी. आणि तू स्वतःला एवढं घाण करून घेतलं आहेस काय असं तिच्या आईने तिला विचारलं. मलाशा हॅज पर्पजली प्लॅस्ड इट ऑन मी. आणि मलाशाने जाणून बुजून पर्पजली म्हणजे हेतूने, जाणून बुजून. मलाशा हॅज पर्पजली प्लॅस्ड इट ऑन मी. आणि मलाशाने जाणून बुजून माझ्या अंगावर हे पाणी उडवलं आहे असं कोण म्हणाली, अकुल्का म्हणाली. Akulka's mother grasped Malasha and gave her knock on the nape of her neck. Malasha began to howl and her mother ran out of the house. Why do you strike my daughter? She began to scold her neighbor. आणि अशा पद्धतीने अकुल्काच्या आईने काय केलेलं आहे, मलाशाची बकोटी धरलेली. हर नॉक ऑन द नेप ऑफ हर नेक. आणि मग तिनं काय केलं, तिच्या मानाजवळ तिला एक छोटीशी चापट मारलेली मलाशाला. आणि अकुल्काच्या आईने तिला ग्रास्पड म्हणजे पकडलेले. मलाशा बिगॉन टू हॉल. आणि मलाशा जोरात ओरडायला, किंचाळायला सुरुवात केलेली. HOWL हॉल. आणि हर मदर रॅन आउट ऑफ द हाऊस. आणि तिचा आवाज ऐकून तिची आई घराच्या बाहेर आलेली. व्हाय डू यू स्ट्राईक माय डॉटर. तू माझ्या मुलीला का धरला आहेस, माझ्या मुलीला का मारते आहेस. सी बेगॅन टू स्कॉल्ड हर नेबर. आणि हे त्यांचे शेजारी होते आणि ती त्यांच्यासोबत मोठमोठ्याने भांडण करायला लागली. पुढे One word brought back another, and the women began to quarrel. The men too ran out, and a big crowd gathered in the street. वन वर्ड ब्रॉड बॅक अनादर. शब्दाला शब्द भिडला. जसं म्हणतो आपण भांडण लागल्यावर शब्दाने शब्द वाढला, हे की नाही, तसं शब्दाने शब्द वाढला. वन वर्ड ब्रॉड बॅक अनादर. एका शब्दाने दुसरा शब्द वाढला. आणि अशा पद्धतीने शब्दाने शब्द वाढत गेला. अँड द वुमन बिगॅन टू स्कॉरेल. आणि इथं महिलांमध्ये जोरजोराने भांडणे सुरू झाली. द मेन टू रॅन आउट अँड अ बिग क्राऊड गॅदर्ड इन द स्ट्रीट.
आणि माणसंसुद्धा घराच्या बाहेर आली आणि या क्षुल्लक गोष्टीवरून ते माणसंसुद्धा एकमेकाला भांडायला लागली. ऑल वेअर क्राईंग अँड नोबडी कुड हिअर हिज नेबर. कोणी कोणत्या शेजाऱ्याचं ऐकायला तयार नव्हतं. सर्वजण रडायला लागले आणि एकच हल्लकल्लोळ झाला आणि तिथं मोठ्या माणसाची भांडणं लागली. दे स्कोल्डेड अँड कर्स्ड each other. One man gave another man a push, and a fight had begun. When Akulka's grandmother came out, she stepped in the midst of the peasants and began to talk to them. आणि अशा पद्धतीने माणसाला माणसं भिडली, ती एकमेकाला पुश करायला लागली. अँड अ फाईट हॅड बिगॅन. आणि मारामारी सुरू झालेली तिथं. वेन अकुलकाज ग्रँडमदर, जेव्हा तिची आजी तिथं पोहोचलेली आहे, बाहेर आली ती. ग्रँडमदर केम आउट, शी स्टेप्ड इन द मिडस्ट ऑफ द पिझंट. आणि हे जे भांडणारे होते म्हणजे एकमेकांना लोटणारे, हे सर्व जे पिझंट होते म्हणजे एकमेकांसोबत एकमेकांचे स्पर्धक बनलेले असे ते. अँड बिगॅन टू टॉक हिम देम. आणि त्या तिच्या आजीने त्यांच्याशी बोलायला सुरुवात केलेली. What are you doing? What are you doing, dear ones? Consider the holiday. This is a time for rejoicing, and see what sin you are doing. आणि त्या आजीने ग्रँडमदरने तर सांगितलं, व्हॉट आर यू डुईंग डिअर वन्स. अरे प्रियजन हो, तुम्ही काय करताय. कन्सिडर द हॉलिडे. अरे आज सुट्टीचा दिवस आहे, आज ईस्टर डे आहे, याचं तरी तुम्हाला भान असू द्या. कन्सिडर म्हणजे भान असणे, लक्षात घेणे. दिस इज अ टाईम फॉर रिजॉयसिंग. आणि हा टाईम आस्वाद घेण्याचा आहे, आनंद व्यक्त करण्याचा आहे. आणि तुम्ही काय करताय. व्हॉट सीन यू आर डुईंग. आणि तुम्ही कोणता हा वेगळाच क्षण इथं आणून ठेवलेला आहे. They paid no attention to the old woman and almost knocked her off her feet. She would never have stopped them if it had not been for Akulka and Malasha. आणि बघा, दे पेड नो अटेन्शन टू द ओल्ड वुमन. त्या म्हातारीकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. अँड ऑलमोस्ट नॉक्ड हर ऑफ हर फीट. आणि कोणीही तिच्याकडं लक्ष द्यायला तयार नाही. तिच्या प्रेझेन्सची यांना जाणीवसुद्धा नाही. शी वूड नेवर हॅव स्टॉप देम. ती त्यांना कधी थांबू शकली नसती. इफ इट हॅड नॉट बीन फॉर अकुलका अँड मलाशा. म्हणजे हे अकुलका आणि मलाशाबद्दल जर नसतं तर ती यांना थांबू शकलीसुद्धा नसती. While the woman exchanged words, Akulka wiped off her dress and went back to the puddle in the lane. आणि पुढं काय झालेलं आहे, यांच्यामध्ये भांडणं चालू असतानाच अकुलका वाईप्ड ऑफ हर ड्रेस. आणि अकुलकाने तिचा तो भरलेला जो ड्रेस होता तो मध्ये गेली आणि तो ड्रेस बदलून आली. वेंट बॅक टू द पडल इन द लेन. शेतामध्ये जी पाण्याची नाली पडली होती त्या नालीजवळ ती कपडे बदलून वापस खेळायला गेली. सी पिक्ड अप अ पेबल अँड बिगॅन टू स्क्रॅच द ग्राउंड सो ॲज टू लेट द वॉटर ऑफ इन टू द स्ट्रीट. आणि तिनं काय केलं, तिथं जाऊन पेबल म्हणजे एक दगडी गोटा, गारगोटीसारखा एक दगडी गोटा घेतला आणि स्क्रॅच द ग्राउंड, तिथलं ग्राउंड स्क्रॅच करून पाणी जाण्यासाठी ती वेगळा रस्ता किंवा छोटीशी नाली करायला लागली. व्हाईल शी वॉज स्क्रॅचिंग मलाशा केम अप अँड बिगॅन टू हेल्प हर. आणि ती जेव्हा ते स्क्रॅचिंग करत होती, जमिनीला ओरखाडे ओढून छोटीशी पाण्याची नाली बनवत होती, त्यावेळेस मलाशा पण बाहेर आलेली आहे आणि मलाशाने तिला मदत करायला सुरुवात केलेली आहे. शी पिक्ड अप अ चीप अँड वायडन द रील. पाण्याचे छोटे छोटे प्रवाह येत होते. वाईड म्हणजे रुंद आणि वायडंड म्हणजे रुंद करणे, म्हणजे त्या रेषेला ती रुंद करायला लागली. आणि अशा पद्धतीने भांडणाऱ्या मुली एकत्र येऊन खेळायला लागल्या. पण पालकांचे भांडण, जे मोठ्या माणसांची बायांची भांडणं लागली होती, ती भांडणं काही सुटायला तयार नाही. The peasants had begun to fight just as the water went down the hill towards the place where the old woman was trying to separate the men. The girls ran one from the side to the hill, the other from the other side.
आणि अशा पद्धतीने बाहेर आलेले सर्व जे पालक लोक होते ते एकमेकाला भांडायला लागले. आणि या मुलींनी काय केलेलं आहे, द ओल्ड वुमन वॉज ट्राईंग टू सेपरेट देम. आणि ते भांडणाऱ्यांना म्हातारी भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करत होती. पण त्याच वेळेस या मुली पळाल्या वन साईड ऑफ द रील. आणि त्यांनी जो पाण्याचा प्रवाह तयार केला होता त्या प्रवाहाच्या एका बाजूने एक मुलगी आणि दुसऱ्या बाजूने दुसरी मुलगी, अशा पद्धतीनं त्या पळत सुटल्या. लुक आउट मलाशा, लुक आउट, शाउटेड अकोलका. आणि अकोलकाने मलाशाला जोरात आवाज दिला, बघ बघ मलाशा, बघ बघ. अशा पद्धतीने ती मलाशाला दाखवत होती. मलाशा वॉन्टेड टू से समथिंग हरसेल्फ बट कुड नॉट स्पीक फॉर लाफ्टर. आणि मलाशासुद्धा काहीतरी बोलण्याच्या इच्छेमध्ये होती, पण हसण्यामुळे तिला काही बोलता आलं नाही. द गर्ल्स वेअर रनिंग अँड लाफिंग ॲट अ चिफ विच वॉज बॉबिंग अप अँड डाऊन द रील. आणि त्या पाण्यामध्ये त्यांनी टाकलेली जी चिप होती ती पाण्यामध्ये खालीवर होत होती. आणि त्यामुळे त्या मुली त्या चिफच्या पाठीमागं धावत होत्या. दे रॅन स्ट्रेट इन टू द क्राऊड ऑफ द पेझंट. आणि पाण्याचा प्रवाह त्या क्राऊडकडेच, म्हणजे जी लोक भांडत होती त्यांच्याकडे गेली. पाण्याचा प्रवाह तिकडेच जात होता आणि मुली पण तिकडे गेल्या. द ओल्ड वुमन सॉ देम अँड सेड टू द पेझंट. आणि म्हातारी आजी होती, तिनं या मुलींना खेळताना पाहिलं आणि त्या मोठ्या माणसांना, भांडणाऱ्यांना, पालकांना ती असं म्हणाली, सेम ऑन यू बिफोर गॉड मेन यू हॅव स्टार्टेड फायटिंग ऑन अकाउंट ऑफ दिस टू गर्ल्स. आणि तुम्ही ज्या 2 मुलीमुळं भांडताय, शहाण्या माणसांनो जरा लाज वाटू द्या. त्या 2 मुली, त्यांचं भांडण झालं होतं हे विसरून पण गेल्या आहेत. अँड द डिअर चिल्ड्रन्स हॅव बीन प्लेईंग नाईसली टुगेदर. आणि ते लहान मुलं पुन्हा एकत्र येऊन खेळत पण आहेत. दे आर वायझर दॅन यू. आणि ते मुलं तुमच्यापेक्षा खूप हुशार आहेत. The men looked at the girls and they felt ashamed. Then they laughed at themselves and scattered to their farms. आणि अशा पद्धतीने जेव्हा त्या माणसांनी मुलीकडं पाहिलं त्यावेळेस त्यांना असेम्ड म्हणजे लाज वाटणे, स्वतःला लाज वाटणे, असेम्ड. आणि फीलचं भूतकाळ आहे फेल्ट असेम्ड म्हणजे त्यांना लाज वाटलेली. आणि अशा पद्धतीने देन दे लाफ्ड ॲट देमसेल्व्हज. आणि ते एकमेकाकडे बघून हसायला लागलेले की ज्या कारणानं आपण भांडत होतो त्या मुली तरी एकत्र होऊन खेळायला लागल्या आहेत. अँड स्कॅटर्ड टू देअर फार्म्स. स्कॅटर्ड म्हणजे विखुरले, त्यांच्या शेताकडं ते लोक परत निघून गेले. काउंट लिओ एन टॉलस्टॉय ॲडॅप्टेड फ्रॉम अ ट्रान्सलेशन बाय लिओ वायनर. अशा पद्धतीने ही लिओ एन टॉलस्टॉयची कथा आहे आणि दुसऱ्यांनी ट्रान्सलेट केली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पाठ पाहिला. या पाठात नवीन आलेले शब्द अंडरलाईन करायचे, त्या शब्दांचे अर्थ समजून घ्यायचे. आपल्या पाठाच्या बाजूला जी मार्जिन आहे त्याच्यामध्ये गेस द मिनिंग ऑफ अशा पद्धतीने नवीन शब्द आले तर त्यांचे मिनिंग गेस करायला सांगितलं आहे. त्याचप्रमाणे जे काही नवीन शब्द आलेले आहेत त्या नवीन शब्दांबद्दल अकोस्टबर्न, नॅप ऑफ हॉर्नेक अशा पद्धतीचे नवीन शब्द पण इथं सुचवलेले आहेत. ते शब्द पण तुमच्या ह्याच्यातून घ्यायचे आहेत. तुम्हाला लेसन आणि ॲन्सर पण करायचं आहे. थँक्यू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके बाय, टेक केअर.